नळदुर्ग जिल्हा उस्मानाबाद येथील ऐतिहासिक नळदुर्ग किल्ला व परिसरात तसेच नळदुर्ग पोलीस स्टेशन आवारात नळदुर्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे यांच्या हस्ते पक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची सोय व्हावी यासाठी पक्ष्यांसाठी पक्षी जलपात्र बांधण्यात आले। यावेळी नळदुर्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पक्षी मित्र पोलीस पाटील प्रवीण राठोड, पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, नळदुर्ग किल्ल्याचे व्यवस्थापक जुबेर काजी, किल्ला कर्मचारी हाजी शेख, कृष्णा लवटे, फातिमा कुरेशी, प्रदीप गायकवाड, समीर काजी, विनायक अहंकारी आदी उपस्थित होते। अतिशय सुंदर आणि माणुसकी जपणारा असा उपक्रम आहे। आज ठिकाणी पाहत आहोत की ग्लोबल वॉर्मिंगच्या याच्यामुळे दिवसेंदिवस उष्णता ही वाढत आहे। दुपारी 12 ते 4च्या दरम्यान एकही मनुष्य हा तुम्हाला रोडवर दिसत नाही। तर अशा ठिकाणी हे पक्षी जातात कुठे आणि यांची काय व्यवस्था होत असेल? कारण कुठल्याही निसर्गाच्या याच्यामध्ये सानिध्याचा ताळमेळ सध्या बिघडलेला आहे आणि या माध्यमातून जे प्रवीण राठोड आहेत यांनी हा अतिशय पक्षी मित्र म्हणून जो उपक्रम राबवलेला आहे, जलपात्रामध्ये पाणी ठेवून पक्ष्यांना त्याची सुविधा व्हावी व वेळेवर त्यांना त्यांची तहान भागवता यावी हा या उपक्रमाचा उद्देश आहे। कारण पक्षी माणूस सर्वांना बोलू शकतो, त्याच्या समस्या मांडू शकतो, परंतु पक्षी सांगणार कोणाला हा मोठा प्रश्न आहे। आणि हे सर्व जाण ठेवून आज प्रवीण राठोड सारखे पक्षी मित्र या ठिकाणी आमच्याकडे आले आणि त्यांनी अशा प्रकारचा उपक्रम आम्हाला सांगितला। त्याचा नक्कीच आनंद आम्हाला झाला आणि अशा प्रकारचा उपक्रम पोलीस स्टेशनमध्ये राबवावा या हेतूने आम्ही त्यांच्याकडनं ते जलपात्र पोलीस स्टेशनच्या आवारातील सर्व झाडांवर बांधलेले आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा सर्व पक्ष्यांना होईल अशी अपेक्षा आहे। आणि या ठिकाणी अशा प्रकारचा उपक्रम राबवल्याबद्दल मी त्यांचे नळदुर्ग पोलीस स्टेशन व उस्मानाबाद पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा देतो व आभार मानतो। तर सर मला सांगा ना, परिसरातील नागरिकांना आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार? परिसरातील माध्यम ज्याप्रमाणे प्रवीण पाटील यांनी हा उपक्रम घेतलेला आहे व मोठ्या प्रमाणामध्ये ते सर्व वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारच्या पक्ष्यांसाठी जलची सुविधा करत आहेत, त्याचप्रमाणे सर्व नळदुर्गवासियांनी व सर्वच भारतीयांनी अशा प्रकारे पक्ष्यांसाठी काहीतरी उपक्रम राबवून त्यांचा जीव वाचवण्याकडे व ह्या येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी प्रयत्न करावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो।